काय सांगताल, विधानसभेची रणधुमाळ सुरू झालेली आहे, तुम्ही कार्यकर्त्यांची बैठका घेतात, कसं प्रतिसाद आहे लोहा मतदारसंघामध्ये? तेव्हा कार्यकर्त्याच्या बैठका हे माझा नित्यनियमाप्रमाणे कार्यक्रम सुरू आहे. विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे हे मी सांगण्याची काय वेगळी आवश्यकता नाही. मी आज लोह्यामध्ये आलो, सगळ्यांच्या भेटीगाठी माझ्या सुरू आहे आणि सगळे माझे जे जुने सहकारी आहेत त्यांना मी भेटतोय. सदा जिल्ह्यामध्ये चर्चा आहे, जी भारतीय जनता पक्षाची पहिली यादी आली ते यादीमध्ये आपलं नाव राहावं असं अपेक्षित होतं, सर्वसामान्यमध्ये बोललं जातं, नाव नाही तुमचं. त्याच्यामध्ये असं आहे की मी लोकसभा निवडणूक लढावी का विधानसभा निवडणूक लढावी याच्यासाठी पक्षाकडे विचार चालू होता. पक्षाची भूमिका अशी होती की मी लोकसभेची निवडणूक लढली पाहिजे आणि माझी भूमिका अशी होती की लोहा कंधार मतदारसंघ ठेवून माझा विचार होत असेल तर हरकत नाही. त्यामुळं कदाचित लोकसभेचं नाव जाहीर करायच्यासाठी थांबलं असेल, नाहीतर पक्षात अन्य काही अडचण असेल तर त्याच्यामुळं, परंतु वेगळा काही त्याच्यात विचार करण्याची आवश्यकता नाही. मग कसं झालेलं आहे, लोकसभेसाठी कोण राहणार आहे आणि लोहा विधानसभेसाठी कोण राहणार? लोहा विधानसभेसाठी मी स्वतः उमेदवार आहे. आता लोकसभेला उमेदवारी कोणाला द्यायची पक्षाने निर्णय घ्यायचा. परंजाताई देवरे यांचं नाव समोर येते, पक्षाने निर्णय घ्यायचे. पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याच्यासोबत राहणं हे माझं काम आहे. माझे सहकाऱ्यांशी जेव्हा मी चर्चा केली तेव्हा सगळ्यांचं म्हणणं असं होतं की मी लोहा कंधारमधून निवडणूक लढली पाहिजे आणि लोकसभेची उमेदवारी घेतली नाही पाहिजे, नाहीतर लोकसभेच्या उमेदवारीचा प्रबळ दावेदार मी असतानाही लोकसभेची उमेदवारी मी पक्षाला सांगून विधानसभेची. मध्यंतरी असं ऐकण्यात आलं होतं की मी अपक्ष थांबणार आहात लोहा विधानसभा. लोकांना प्रत्येकाला प्रत्येकाचं मत असं वाटते. जे काही घटक महायुतीवर महाविकास आघाडीवर नाराज आहेत किंवा ज्यांचं समाधान झालं नाही असं काही समाज आहे तर त्यांना असं वाटत होतं की बा आपण अपक्ष राहिलं तर चांगलं राहील. त्यामुळे त्या माझ्या सहकार्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या तर त्या सहकार्याच्या भावना आहेत. मी अपक्ष राहतो किंवा इथं राहतो तिथे राहतो मी कधी बोललो नाही. भारतीय जनता पक्षाची दुसरी यादी आली नाही म्हणजे कन्फर्म आहे का तुम्हाला? मला असं वाटते आता मला जर भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळत नसेल तर मग आता हे जगातलं कितवं आश्चर्य मी सांगायची गरज नाही. कदाचित असं जर गरीब झालं तर पुढचं पाऊल काय राहणार याची गरज म्हणजे झालं तर म्हणजे तिकीट मिळाला नाही तर जरचा विचार करायची काय गरज आहे. मी 5-6 वर्ष पक्षाचा जिल्ह्याचा नेता म्हणून काम केलो आणि असं जनरली होत नसते, जर तर करण्यात काय अर्थ नाही ना. असं बोललं जातं की देवेंद्र फडणवीस म्हणजे तुमचे चांगले संबंध आहेत, त्यांनी आदेश दिला की तुम्ही लोकसभा चढवा. शेवटी नेतृत्व आहे, शेवटी नेतृत्व आहे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात मी काम करतोय. त्यांनी जे निर्णय दिला तो मला मान्य करणं माझं कर्तव्य आहे. पण मी त्यांच्यासमोर माझी बाजू मांडली की लोकसभेच्या ऐवजी मला विधानसभा पाहिजे. या मतदारसंघात तुम्ही एक चर्चेत आहात की दाजीभाऊजीचं राजकारण आहे, श्यामसुंदर शिंदे जुन्या गोष्टी होऊन गेल्या. श्यामसुंदर शिंदे हे म्हणतात की शेतकरी कामगार पक्षाचं एबी फॉर्म आम्हाला मिळालेला आहे, तिकीट मिळालं आणि ते त्यांना ते बघा असं आहे की श्यामसुंदर शिंदेना शेका पक्षाचं मिळालंय, आणखी अशातही शिल्लक आहेत ना, त्यांना एखाद्या पक्षाचं मिळायला पाहिजे का मिळू नये. टॉस करणार होते, टॉसपेक्षा दोघं उभं राहिलं तर किती चांगलं आहे आणि लोक वाट बघून आहेत त्याची. समाज माध्यमामध्ये काही विरोधकांच्या अशा बातम्या कळाल्या की शिवसेनेला ही जागा सुटली महाविकास आघाडीतर्फे, तर चिखलीकरांना कोणाचं आव्हान वाटतं प्रतिस्पर्धी राज्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध? आव्हान असं आहे, मी इथं 15 निवडणुका लढवल्या कंधार लोहा तालुक्यात आणि 14 निवडणुका जिंकल्या. आज निवडणुकीत फॉर्म भरणे, विड्रॉल होणे, चिन्ह वाटप होणे आणि त्याच्यानंतर प्रचार, कोणाचं आव्हान कोणाला हे आज कोण सांगू शकतो? असं कोणाचं आव्हान हे प्रश्न तुम्ही दुसऱ्यांना विचारा किंवा कोणाचं आव्हान आहे काय नाही. मध्यंतरी अशीही बातमी ऐकण्यात आला की तुम्ही शिवसेनेच्या संपर्कात होते उद्धव बाळासाहेब ठाकरे.
प्रत्येक जण म्हणते की मी शिवसेनेच्या संपर्कात होतो, कोणी म्हणते काँग्रेसच्या संपर्कात होतो, कोणी म्हणते राष्ट्रवादीच्या संपर्कात होतो, कोणी म्हणते एकनाथ शिंदे साहेबाकडे गेलो, याचा त्याचा भावना आहे. पण असं तर नाही की मला पक्षाने बोलवलं, माझा इन्फॉर्म दिला, माझा काढून घेतला, परत दिला, अशा लोकांची काही गोष्टी ऐकतो. 5 वर्ष तुम्ही जिल्ह्याचं नेतृत्व केलं, असं बोललं जातं सर्वसामान्यामध्ये मतदारामध्ये तुम्ही लोहा कंधारमध्ये लक्ष दिला नाही, ही निवडणूक चिखलीकरांना थोडं अवघड जाणार आहे. कोण काय म्हणते सोडून द्या, कल्पोकल्पित बातम्याला मी काही थारा देत नाही. माझा मतदारसंघ आहे, माझा मतदारसंघ राहील, याच्यात कोणाची शंका नाही. बाजूला तुमचे मित्र बसलेले आहेत कल्याणराव सूर्यवंशी, त्यांच्या घरातून तिकीट मागणी करण्यात आली गजानन सूर्यवंशी यांनी भारतीय जनता पक्षाला. काम होणे पक्षात काम करताना पक्षाकडे उमेदवारी मागणं गुन्हा नाही ना, कोणाला वाटणं स्वाभाविक आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मागण्याचा अधिकार आहे. शेवटी पक्षानं निर्णय घ्यायचे की कोणाला द्यायचे. लोकशाहीला सभेला पण अनेक जण मागायला लागले, मिळणार एकालाच आहे, याचा अर्थ दुसऱ्यांनी मागूच नाही असा थोडाच अर्थ आहे. तुमचा दोस्ताना याराना आहे सगळ्यांना माहित आहे, गजानन सूर्यवंशी तुमचं काम करतील का विधानसभा? करतील ना, 100% करतील. ते आमच्या कुटुंबातलंच आहे, का करणार नाही. कुटुंबामध्ये कोणाची नाराजी असून त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे. कुटुंब मोठं झालं की नाराज होतात, पण शेवटी एकत्रित विचार झाल्याच्या नंतर ते 100% काम करतात.